तर नमस्कार मंडळी. काल मी एक बातमी वाचलो. त्यामध्ये मालेगावमधील 3 वर्षाच्या निरपराध मुलीवर झालेला अत्याचार आणि हत्येने संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे. आज प्रश्न एका गावाचा नाही, प्रश्न एका धर्माचा नाही, प्रश्न आहे आपल्या सुरक्षितेचा, आपल्या मुलीच्या भवितव्यांचा. हे आपल्या महाराष्ट्रात घडत आहे, ज्या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घेतला. त्यांची शिकवण आहे आई बहिणींचे मान ठेवावे. पण आज ह्या अशा प्रकरणामुळे पूर्ण महाराष्ट्राची मान खाली झालेली आहे. आपण सभ्य समाज म्हणतो स्वतःला, पण आजही अशा घटनांनी आपल्या मनाला विचार करायला भाग पडलंय. आपण खरंच आपल्या मुलांना सुरक्षित ठेवू शकतो का? आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहोत. कॅन्डल मार्च काढण्यापेक्षा त्या नराधमाला जागी चिरा, अशी प्रकरण घडणार नाही. त्या नराधमाला जनतेच्या हवाले करा, नाहीतर त्याला फाशी द्या. माझी तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे, कृपा करून आवाज उठवा न्यायासाठी, सुरक्षतेसाठी आणि एका छोट्याशा चिमुकलीसाठी. त्या चिमुकलीची तरी काय चुकी होती? यापुढे असे काही घडू नये म्हणून आपण आपल्या आई बहिणींजवळ एक हत्यार द्यावा, जेणेकरून ते आपली स्वतःची रक्षा स्वतः करू शकेल. असे नका समजू की ते आपल्या शहरातली नव्हती, आपल्या गावातली नव्हती, तर ती आपल्या महाराष्ट्रातली होती. जर हे प्रकरण तिच्यावर नसून आपल्या आई बहिणीवर घडले असतं तर, म्हणून त्या नराधमाला फाशी झालीच पाहिजे. असेच व्हिडिओ बघण्याकरिता आपल्या पेजला फॉलो करून घ्या. जय हिंद, जय शिवराय.